Let's start our next question. Barrier of delegation. Okay. In last lecture, we were discuss about what is mean by delegation, right? 10 steps and process. Steps and principle. Okay. दोन क्वेश्चन आपण लास्ट लेक्चरला बघितले होते. Delegation means इथे सबऑर्डिनेट काय करतो superior distribute authority as well as responsibility among these people or lower level employees. आता हा वर्कलोड जो काही आहे हा सुपिरियरचा इथे काय होणार आहे तर कमी होणार आहे आणि तो त्याची अथॉरिटी आणि त्याचबरोबर रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा इथे ट्रान्सफर करेल. बट ही जी प्रोसेस चालू असते त्यावेळी मात्र काही आपल्याला बॅरियर सुद्धा बघायला मिळतात. सो लेट्स स्टार्ट टुडेज क्वेश्चन. बॅरियर ऑफ डिलिगेशन. To complete all the job tasks and responsibilities person, where we can say that they will be in a better position to handle some of. काय सांगितलंय लक्षात येते का बघा. विश टू परफॉर्म टास्क पर्सनली. ओके, म्हणजे जसं आपल्याला प्रत्येक वेळी वाटत असतं ना की आय एम बेस्ट, असं सगळ्यांनाच वाटतं मी जे करेन ते बेस्ट असेल. सो अशाच पद्धतीने सुपिरियरला सुद्धा काय वाटतं की मी देतोय रिस्पॉन्सिबिलिटी आणि अथॉरिटी, बट तो जो टास्क करणारा आहे त्याच्यापेक्षा तोच टास्क मी सुद्धा छान करू शकतो असं त्याला काय होतं इथे वाटतं. आणि तो स्वतः त्याची विश आहे का आपली अथॉरिटी ट्रान्सफर करण्याची? बिलकुल नाही. तर त्याला कोणी सांगितलेलं आहे तर टॉप लेवल मॅनेजमेंटने काय सांगितलेलं आहे तर डिलिगेशन मेथड काय करा, फॉलो करा. So this is one of the most significant barrier to delegation, as many of the senior and manager wish to complete all the work tasks and responsibility personally. म्हणजे प्रत्येकाला आपली आपली रिस्पॉन्सिबिलिटी सॉरी कंप्लीट करायला आवडत असते, बट इथे डिलिगेशन मुळे काय होणार आहे तर आपली अथॉरिटी आणि रिस्पॉन्सिबिलिटी ट्रान्सफर करावी लागते. They feel that they will be the better position to handle somewhat the same in their team. म्हणजे टीम काम करेल असा एक कॉन्फिडन्स प्रत्येक वेळी सुपिरियर मध्ये येईल असं नाही. त्यामुळे हा एक बॅरियर तुम्हाला इथे बघायला मिळेल. नेक्स्ट. Also one of the plans to which manager did not dedicate their responsibility to the subordinate teammates and even to the management. काय सांगितलं इथे आता कोण सांगेल? सांग. सोपे पॉइंट थोडस रीड करताना लक्ष द्या म्हणजे लक्षात येईल. इट्स अ व्हेरी सिंपल. हाय लेवल ऑफ इनसिक्युरिटी. इनसिक्युरिटी काय वाटेल त्याला? तो म्हणजे माझं तरी काम सोपं होतंय ना, बट इनसिक्युरिटी काय वाटेल सांगा बरं. जसं आपण काय करतोय इथे अथॉरिटी आणि रिस्पॉन्सिबिलिटी दोन्ही ट्रान्सफर करतोय लक्षात ठेवा. आणि टॉप लेवल मॅनेजमेंटच्या असंही लक्षात येऊ शकतं अरे हा मिडल लेवलचा मॅनेजर आहे त्याच्यापेक्षा एक लोअर लेवलच्या मॅनेजमेंटने सुद्धा हे काम खूप बेस्ट केलेलं आहे. सो अशा वेळी इनसिक्युरिटी वाटू शकते. लक्षात येत आहे. सो इनसिक्युरिटी इज ऑल्सो वन ऑफ द प्राइम रिझन ड्यू टू विच द मॅनेजमेंट डू नॉट डिलिगेट देअर रिस्पॉन्सिबिलिटी अँड अथॉरिटी टू देअर सबऑर्डिनेट. फक्त रिस्पॉन्सिबिलिटी नाही म्हणायचं इथे अथॉरिटी सुद्धा ऍड कर. सो अथॉरिटी आणि रिस्पॉन्सिबिलिटी ट्रान्सफर करताना त्याला थोडीशी इन्सिक्युरिटी इथे वाटते. देन सबऑर्डिनेट टीममेट्स असेल किंवा इव्हन द मॅनेजमेंट ट्रेनी असेल कोणाकडेही आपण आपले राईट्स देताना बऱ्याच वेळी विचार करतो. लक्षात आलं. दॅट्स वाय दिस इज द बॅरियर. नेक्स्ट. ट्राय टू एक्सप्लेन. हा रीड अँड देन ट्राय टू एक्सप्लेन. नुसतं रीड करायचं काम करू. Perspective Of having fully filled power and authority in their hands all the main tasks and responsibilities personally. And the ones that are not very challenging enough are handed over their subordinates. काय सांगितलंय? पॉवर अँड अथॉरिटी. Then many of the manager work with the constant mind perspective of having full-fledged power and authority in their hand.
म्हणजे प्रत्येक वेळी त्यांना फुल फ्लेज अथॉरिटी पॉवर द्यायला बिलकुल नाही आवडत. ते काय करतात, थोडंसं काहीतरी आपल्याकडे राखून ठेवतात. म्हणजे काय की तुम्ही माझ्याकडे या, मला विचारा. म्हणजे जेव्हा टास्क पण समजावून दिला जातो तेव्हा अशा पद्धतीने सांगितलं जातं की तुम्ही सिनियर मॅनेजरला विचारलं पाहिजे की पुढची स्टेप काय आहे किंवा कशा पद्धतीने राईट्स यूज करायचे आहेत, कशा पद्धतीने रिस्पॉन्सिबिलिटी कम्प्लीट करायची आहे. दॅट्स लाईक दॅट. They handle all the main tasks and responsibility personally, and the one that are not very challenging enough, they handle over their subordinate with little or limited information. म्हणजे इथे तुम्ही काय करताय तर थोडीशी लिमिटेड इन्फॉर्मेशनच त्याला देताय रिगार्डिंग पर्टिक्युलर टास्क. कारण प्रत्येकाला असं लक्षात एक म्हणतो ना आपण, इट्स अ प्रॅक्टिकल थिंग, की प्रत्येकाला आपणच बेस्ट असावं असं वाटतं ऑर्गनायझेशन मध्ये, राईट. म्हणून ते काय करतात तर इथे लिमिटेड रिस्पॉन्सिबिलिटी किंवा लिमिटेड टास्क इन्फॉर्मेशन ते प्रोव्हाइड करतायत जेणेकरून स्वतःचं वर्चस्व हे कायम राहील. सो त्यामुळे डिलिगेशन प्रत्येक वेळी इफेक्टिव्ह होईलच असं नाही. नेक्स्ट. Lack of trust and confidence in subordinates. Yet another one of the critical barriers to delegation in superiors having a lack of trust and confidence in subordinates. Along with the factors of faith and trust, there is also a factor of faith involved as the superior cannot take the risk by delegating research and critical tasks in the hands of the subordinates. तो बऱ्याच वेळा हे सांगितलेलं आहे टॉप लेवल मॅनेजमेंटने. टॉप लेवल मॅनेजमेंटने सांगितले तर आपण ऍज इट इज थोडीच फॉलो करणार. ते काय करतील, मिडल लेवल फार मास्टर येते इथे. मिडल लेवल काय करताय तर डे टू डे लाईफ मधले किंवा डे टू डे जे काही त्यांचं काम आहे त्यामधला एक टास्क ते काय करतायत तर डिलिगेट करते. बेसिकली काय सांगितलं जातं की तुमचा वर्कलोड थोडासा कमी व्हावा आणि तुम्ही एका इम्पॉर्टंट थिंग वरती कॉन्सन्ट्रेट करा आणि जे काही टास्क आहे ते लोअर लेवल मॅनेजर इथे करू शकते. बट लॅक ऑफ ट्रस्ट अँड कॉन्फिडन्स इन सबऑर्डिनेट. बट इथे जसं आपण म्हणतो ना की तुम्ही जोपर्यंत ट्रस्ट ठेवत नाही आहात किंवा कॉन्फिडन्स दाखवत नाही आहात तोपर्यंत लोअर लेवलचे एम्प्लॉईज काम करतील का हो? ऑब्विसली नाही करणार. That is why here said that another one of the crucial barrier to delegation in the superior having lack of trust and confidence in subordinate. Okay, subordinate मध्ये थोडासा कॉन्फिडन्स कमी दाखवतो. Along with the factors of faith and trust, there is also a factor of risk involved in the superior cannot take risk by delegation vital and crucial task in the hand of the subordinate. म्हणजे इथे ते क्रुशियल टास्क हँडओव्हर करत नाही. ओके, कारण रिस्क कोण घेणार? जसं आपण म्हणतो की अरे जसं म्हणतो ना आपण छान काम केलं तर ते आपल्यामुळे होतं आणि वाईट काम केलं तर ते तुमच्यामुळे होतं. तर ही सुद्धा डिलिगेशन मध्ये सिच्युएशन बघायला मिळते. जर एखादा काही प्रॉब्लेम झाला तर ते सबऑर्डिनेटला रिस्पॉन्सिबल धरलं जातं बिकॉज ही ऑर शी इज नॉट कॅपेबल फॉर डुईंग कॉम्प्लिकेटेड टास्क. अशा पद्धतीने एक सिच्युएशन तिथे क्रिएट होऊ शकते, राईट. सो ट्रस्ट कमी असल्यामुळे तुम्हाला इथे बॅरियर बघायला मिळतात. नेक्स्ट अवंती. इनफ the task and responsibility to give in the organize and structure manager as one of the barriers to the organized structure of work. If the manager himself is not very capable and efficient enough to delegate the task and responsibility to his team in an organized and structured manner, it acts the one of the barrier of delegation. म्हणजे काय सांगतोय आपण इथे, सपोज जो ट्रान्सफर करणारा पर्सनच आहे म्हणजे कोण आहे तो मॅनेजर आहे. Manager is not capable for smoothly transferring of authority and responsibility. This is also one of the important barrier in delegation. जर तुम्ही प्रॉपर डिस्ट्रीब्युशनच नाही केलं तर तुम्हाला इफेक्टिव्ह रिझल्ट मिळतील का हो? नक्कीच नाही मिळणार आहे. म्हणून हा एक बॅरियर तुम्हाला इथे बघायला मिळेल. नेक्स्ट. आता इथे पर्सनल इश्यू पण येऊ शकतात. जसं तू आता काय केलेलं आहे, तुझ्याकडे बघ ना हार्डवाला टास्क देतो आणि अथॉरिटी पण देतो, कर कम्प्लीट. बऱ्याच वेळी इथे ग्रजेस सुद्धा बघायला मिळतात. तो हा सुद्धा एक लिमिटेशन किंवा हे सुद्धा बॅरियर आपल्याला इथे बघायला मिळतं.
So many of the manager have some of their other personal issues with some of the member of his team that result in the barrier to delegation. हा सुद्धा एक तुम्हाला barrier किंवा अडथळा इथे बघायला मिळेल. क्लिअर क्वेश्चन. एक पॉइंट असेल लास्ट. फेल्युअर. सबऑर्डिनेट. फेल्युअर. ओके. सो फेअर ऑफ फेल्युअर जसं आपल्याला माहिती आहे की प्रत्येकालाच येतं आहे फेअर ऑफ फेल्युअर, की आपण एक जनरली आपण ह्युमन नेचर कसं असतं रे की आपल्याला एखादा कोणताही चेंज बिलकुल ऍक्सेप्टेड नसतो, की जे आपलं रुटीन चालू आहे तेच असावं. अचानक एखादी आपल्यावरती रिस्पॉन्सिबिलिटी पण येते आणि अथॉरिटी पण येते, तर फेल्युअरचं टेन्शन प्रत्येकाला असतं. राईट. सो हा सुद्धा एक लिमिटेशन किंवा हे सुद्धा एक बॅरियर तुम्हाला इथे बघायला मिळेल. So many a time the attitude of subordinate also act as one of the barrier of delegation. म्हणजे जसं म्हटलं की आपण रिस्पॉन्सिबिलिटी देतोयच आपण, बट अथॉरिटी जर दिली तर थोडंसं काय येणार आहे इथे प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. They have a fear of failure and have a lack of confidence. कॉन्फिडन्स कशासाठी हवंय? फॉर टेकिंग अ क्विक डिसिजन. क्विक डिसिजन घ्यायचे असतील तर तुमच्याकडे तेवढा कॉन्फिडन्स असला पाहिजे आणि तुमच्याकडे तेवढा पॉझिटिव्ह ऍटिट्यूड सुद्धा असला पाहिजे. सो प्रत्येक लो लेवलच्या एम्प्लॉईज कडे तो असणार आहे का? नाही. म्हणून इथे त्या डेलिगेशनला हे बॅरियर येऊ शकतो. इज इट क्लिअर क्वेश्चन? व्हेरी गुड. चलो लेट्स स्टार्ट नेक्स्ट क्वेश्चन. व्हॉट इज डिसेंट्रलायझेशन? व्हॉट इज डिसेंट्रलायझेशन? Explain factor influencing on decentralization. What is decentralization? Explain factor influencing on decentralization. कुठे आलाय? अक्षता स्टार्ट कर. Decentralization is the passing of communities like decision to lowest possible level in the organization. Decentralization is the limitation of authority to maximum possible extent. Decentralization refers to the systematic effort to delegate the lowest level of authority except that which that community exercise at जसं आपण आता कोणती कॉन्सेप्ट बघितली त्याच्या आधीची डिलिगेशन बघितली, ऑलमोस्ट सेमच आहे. आता इथे डिसेंट्रलाइज केलं जाणार आहे, म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंट कडे प्रत्येक लेवल कडे काही ना काहीतरी अथॉरिटी रिस्पॉन्सिबिलिटी ही ट्रान्सफर केली जाईल. सेंट्रलायझेशन अँड डिसेंट्रलायझेशन वी वर ऑलरेडी लर्न इन 14 प्रिन्सिपल ऑफ मॅनेजमेंट. राईट. सेंट्रलायझेशन मध्ये काय सांगितलं होतं आपण? जरी काउंट केले मगाच होतं. हा, कॉन्सन्ट्रेट ऑन लेक्चर. सेंट्रलायझेशन मध्ये आपण काय सांगितलं होतं? सेंट्रलायझेशन मीन्स ऑल डिसिजन टेकन बाय टॉप लेवल मॅनेजमेंट. सिंपल थिंग, सेंटर वरती सगळ्या गोष्टी डिसाइड होतात. डिसेंट्रलायझेशन बरोबर त्याचे अपोजिट असणार आहे. डिसेंट्रलायझेशन मीन्स डिस्ट्रीब्यूट अथॉरिटी अँड रिस्पॉन्सिबिलिटी अमंग इट्स मेंबर अँड decision taken by all level of management as per their task, as per their responsibility. प्रत्येकाकडे काही ना काहीतरी रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि त्यामुळे काय केलेले आहे तर डिसेंट्रलाइज सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता हे डिसेंट्रलाइज कधी पण केलं जाऊ शकतं? सिंपल थिंग, जर ऑर्गनायझेशन लार्ज असेल, आता लार्ज स्केल वरती ऑर्गनायझेशन असेल तर प्रत्येक गोष्ट टॉप लेवलला विचारणं पॉसिबल होतं का? नाही होत. तर अशा वेळी काय केलं जातं तर डिसेंट्रलायझेशन मेथड ही यूज केली जाते. आणि असे बरेचसे फॅक्टर काय होणार आहेत तर डिसेंट्रलाइज वरती इम्पॅक्ट करतील. बघूया आपण काय आहेत वन बाय वन. कुठे आला?
cost factor of decisions. The cost factor of decisions is the most important factor in influencing the decision of decision. In general, the decision for saving cost or investment will be more probable to be that the higher Costliness of decision. The costliness of decision is the most important factor influencing the degree of decentralization. In general, the decision involve heavy cost or investment will mostly probable by made at the highest level of management. जसं आपण सांगितलं की एखाद्या गोष्टीचा डिसिजन तुम्हाला घ्यायचा आहे. We can take any types of decision. जसं आपण ऑर्गनायझेशनचे स्ट्रक्चर बघितलं. पहिला स्ट्रक्चर कोणता बघितला आपण? आठवतोय? पहिला स्ट्रक्चर लाईन ऑर्गनायझेशन बघितलं होतं आपण, ज्यामध्ये स्कॅलर चेन प्रिन्सिपल फॉलो होतं टॉप टू बॉटम. देन त्याच्यानंतर सेकंड स्ट्रक्चर बघितलं आपण. सेकंड स्ट्रक्चर मध्ये काय होतं? लाईन अँड स्टाफ ऑर्गनायझेशन, राईट? लाईन अँड स्टाफ ऑर्गनायझेशन. सो लाईन एक्झिक्युटिव्ह ओनली प्रिपेअर प्लॅन अँड पॉलिसी अँड स्टाफ ऑर्गनायझेशन काय करत होतं इथे? स्टाफ ऑर्गनायझेशन डायरेक्शन देत होतं, गायडन्स देत होतं. मग ते फ्री मध्ये देत होतं का गायडन्स? नाही. तर आपल्याला त्यांना कॉस्ट ही काय करावी लागत होती? द्यावी लागत होती. त्यांना स्पेशल त्याचं रेम्युनरेशन द्यावं लागत होतं. हेच एक्झॅक्टली इथे सांगितलेलं आहे. सपोज जर तुम्हाला डिसिजन घ्यायचा आहे and our decision is totally depends on top level management and sometimes some depends on expertise. काही एक्सपर्टाईज वरती सुद्धा आपले डिसिजन जर डिपेंडेबल असतील तर काय होणार आहे? कॉस्ट आपल्याला इथे स्पेंड करावी लागू शकते. आणि ते जर डिसेंट्रलाइज मेथड तुम्ही अडॉप्ट केली तर काय होणार आहे? प्रत्येक जण आपले आपले डिसिजन घेतील आपल्या आपल्या टास्कशी रिलेटेड. दॅट्स वाय कॉस्ट तुमची काय होणार आहे? इथे सेव्ह होणार आहे, कमी होणार आहे. सो दिस इज द ऍडव्हान्टेजेस किंवा फॅक्टर्सला म्हणू शकतो आपण. तुमच्याकडे कॉस्ट जास्त नाहीये अशा वेळी तुम्ही डिसेंट्रलायझेशन मेथड चॉईस करू शकता. नेक्स्ट संजना रीड कर. So uniformity of policy, uniformity of the organizational policy determine the degree of decentralization. Okay, so तुम्हाला काय करायचे आहे? एक युनिफॉर्म पॉलिसी सगळ्या ऑर्गनायझेशन मध्ये अप्लाय करायची आहे. दॅट टाइम वी विल चूज डिसेंट्रलायझेशन मेथड. आपण सेंट्रलायझेशन कडे न जाता डिसेंट्रलायझेशनला इम्पॉर्टन्स देतो. When we focus on uniform policy applicable to all organization or all level of management, तेव्हा आपण काय करणार आहोत? तर डिसेंट्रलायझेशन कडे जाणार आहोत. जसं पहिल्या पॉइंट मध्ये सांगितलं आपल्याकडे कॉस्ट कमी आहे, आपल्याकडे रिसोर्सेस कमी आहे. दॅट टाइम वी विल चूज डिसेंट्रलायझेशन मेथड. म्हणजे प्रत्येकाने आपलं आपलं काम करा. प्रत्येक जण टॉप लेवल कडे जाऊ नका. सगळ्यांनी आपापलं काम केलं तर नक्कीच रिझल्ट हे बेस्ट मिळू शकतात. ओके, नेक्स्ट इकॉनॉमिक साईज. देन जसं आपण सांगितलं इंट्रो मध्ये साईज ऑफ ऑर्गनायझेशन कशी आहे याच्यावरती डिपेंडेबल असते. Suppose size of organization is high or large, that time we will choose the decentralization method. लक्षात ठेवा. जर ऑर्गनायझेशनची साईज ही जास्त आहे, इकॉनॉमिकची साईज ही जास्त आहे, that time we will choose decentralization method. Vice versa, suppose the size of organization is very small, that time we will choose centralization method. Very good. सेंट्रलायझेशन चूज करू कारण टॉप लेवल मॅनेजमेंट डिसाइड इझिली ऑल थिंग. म्हणून आपण सेंट्रलायझेशन चॉईस करू शकतो. लक्षात ठेवा, लार्ज असेल तर डिसेंट्रलायझेशन, स्मॉल असेल तर सेंट्रलायझेशन. ओके, नेक्स्ट अवेलेबिलिटी ऑफ मॅनेजर. द शॉर्टेज ऑफ मॅनेजरियल मॅन पॉवर नेसेसरी रेसिस द एक्सटेंट ऑफ द डिसेंट्रलायझेशन. So the dispersal of the decision making and leadership require the availability of person who can discharge their obligation as per the authority delegated. So तुमच्या ऑर्गनायझेशन मध्ये डिसिजन घेण्यासाठी मॅनेजर अवेलेबल असतील तर तुम्ही काय कराल? अवेलेबल
available of manager is high किंवा आहेत आपण असं assume करू. That time you will choose centralized or decentralized. Centralized. आहेत तर अवेलेबल आपण कशाला डिसिजन घ्यायचे घेतील ना मॅनेजर. लक्षात येतं अवेलेबिलिटी ऑफ मॅनेजर हाय. That time we will choose the centralized method. Suppose availability of manager not large. That time we will choose decentralized method. Simple. Then history of the enterprise is also very important for choosing the centralized or decentralized method. Suppose in history or in last 2 or 3 years, we were follow centralized method. So same as like a consistency, we will follow centralized method. Vice versa, suppose in last 2 or 3 years we were follow decentralized method, then in future we will choose decentralized. Centralized असेल तर centralized follow करणार, decentralized आधी follow केली असेल तर decentralized method आपण follow करणार. तुमची हिस्ट्री काय आहे ऑर्गनायझेशनची, तुमचं स्ट्रक्चर काय आहे हे सुद्धा मॅटर करेल. वाईस वर्सा जर करायचं असेल आधी सेंट्रलाइज फॉलो केली होती आता डिसेंट्रलाइज फॉलो करू. डिपेंड्स ऑन ऑर्गनायझेशन की ते काय चॉईस करतात. बट हिस्ट्रीचा आधी तुम्ही विचार करा की आधी आपण काय सिलेक्ट केलं होतं. देन द फिलॉसॉफी ऑफ द मॅनेजमेंट. मॅनेजमेंट फिलॉसॉफी, मॅनेजमेंट थॉट, ओके, मॅनेजमेंट थिंग्स काय आहेत त्या पण फार गोष्टी मॅटर करतात. सो बऱ्याच वेळी मॅनेजमेंटला फारसं आवडत नाही डिलिगेशन केलेलं किंवा अथॉरिटी रिस्पॉन्सिबिलिटी ट्रान्सफर केलेली. ते थोडेसे ट्रॅडिशनल अप्रोचचे असतील. दे विल चॉईस सेंट्रलाइज मेथड. त्यांना बिलकुल आवडत नाही, ते ट्रॅडिशनल थॉट मध्येच अजून ट्रॅडिशनल फिलॉसॉफी आहे त्यांची. दॅट टाइम दे विल चॉईस सेंट्रलाइज मेथड. सपोज जर ते ऑर्थोडॉक्स अप्रोचचे आहेत किंवा मॉडर्न अप्रोचचे आहेत, दे विल चॉईस decentralized method. It's a very simple. Clear? Very. And last point, decentralization of performance. So the nature of operation also determine the extent of decentralization, where the operation of the organization are concentrated at the one place or region or dispersed to the different territories. If the enterprise activity are dispersed over the different territories, it will prospect by the policy and decentralization. जसं आपण म्हणतो की आपला परफॉर्मन्स काय आहे, आपण कोणत्या टेरिटरीज मध्ये परफॉर्मन्स केलेला आहे याच्यावरून सुद्धा आपण डिसेंट्रलाइज यूज करायचं आहे की सेंट्रलाइज यूज करायचं आहे. थोडक्यात लक्षात ठेवा, टेरिटरी परफॉर्मन्स जर बेटर असेल वी विल चूज डिसेंट्रलाइज. ओके, आणि टेरिटरी परफॉर्मन्स जर वीक असेल वी विल चूज centralized method. It's a very simple. Clear question? थांबूया आपण नेक्स्ट क्वेश्चन नेक्स्ट लेक्चरला कंटिन्यू करू.